हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग अँड वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. सगळी कशी आहे? सजमंदा तुम्ही सगळी बरे आहे म्हण. आणि आता आम्ही ह्या बरो आणि आज आम्ही गेलो ते थर्ड डे उकडपाचो भात आणि आता गायला वचो आणि आज टाइम झाला आहे. आम्ही गेली राती कडे 2 होते तुमकडे दिसती पडला बनवतो ते मोबाईलचं मी किती झाला तर फुटला त्याकला आम्ही ब्लॉग बी येणार लॅक लागून मोबाईलचा फुटून खबर झाला. आज सध्या ते अनेक मामीगे फोन आवतोय मायगे फोन आवतोय तेजी सांग तेजी सकटा आणि आता ते गायला उजो आता हे बांडा एक बाणा आणि माशरान मागीर घातलो आणि मागीर तेका घातलो. सो एक आतां गायला सो चोया कितल्या पास जाता तें आतां कोटा रातबुआजी बीन आणि मागीर मेळटा तुमकां. सो ते आता टाइम जाला ते 5:30 आणि ते लास्ट आमगे 3 उकडटाय आणि ते मातशें उजाड जावपा येयले ते आता सकाळी टाइम आणि आजी हांव रातभर न्हिदलो ना. सो चोया ही केदो जाता ते लास्ट उकडटाय ही जाल म्हणटरी मागीर वचपाचें न्हिदपा सामतें. सो ती सुकयतली मागीर आतां चोया कितल्या जाताय ती. सो ते आज जालो उजाड आणि ते आमगेले 3 कांटो आणि 2 उरले आणि मातशें ते बसून जम काट थिंगा भंड माता उडो वचून आणि एक बाण जेवयलें ते जालें. आता हे लास्ट 2 उरले आणि टाइम जाला तो ते आता ते 6:15 आणि ते आज जालो उजाड आणि ते येवन घालपा जाय हळार ते केदो जाता ते. आणि आता हांव मातसो पाना हालत काबार जालो आनी ते आजून न्हिदलो ना हांव आणि सामको जाम पडलो घामेन सारको आको ते टी शर्ट घातले जाल्यार आकोले जालो हांव. आता वचता भाण ते लास्ट निमाणे पिक्चर बियन बाण बरोबर टाइम. सो आता ते जालें सगळें कोण आता फकत हळारून उडोवपा उरला आणि आता ते टाइम जाला ते 7:20. सो 7:20 जालें आता आणि आता जालें ते आणि आता वयता सोमतो न्हावपा आनी मातशें रावता हळार घाता न्हावता आनी सोमतो गुन्नायता आतां अंडी घेवन सांग आणि सोमतो न्हिदोता आणि मागीर उठोता आणि तुमकां सोमतो उठल म्हणटरी मेळटा. ओके चल. गुड इवनिंग फ्रेंड्स. आता उठलो आणि आता तो टाइम जाला 3:30 जाली. आता येदों उठलो तशें जाल्यार म्हाका मातशें काम उठलो नाल्यार इतू बेगीन उठपा नासलो. सो आतां मातशें भायर सरता आणि आमगेली ती सगळी सुकयता भात हळार. सो थिंग आसतली दाखयता तुमकां ती खंय ती. सो हें जालां आतां हें आज कडलो ते आणि काल कडलो आता जाला आणि ते ही दोग जाण कामेरी आणि ते तिसरी कामेर हाडला बाचो कोपाय ते किती बसताय तुका
हजार नी हजार आणि कोण दोघ 1000 एकले हजार सकाळ मध्ये 3000 झाले हे असतोय कसं येतो 3000 झाले नंटे चोडा वाशी हॅक कोण तो इंगाचे इंगा दोन जायते ते इंगाला ते होईले बात हा అప్పుడు అయితే బాధ పోతాలి అని అవతాల సకలచ్చ మాన్ అయితే సుబాగా నాట మే వరమట आमगे से एदो जे आता व्हिडिओ काढून धावले भितर एदो जे पाहिल ते यो गंग्या गो काढना यो यो गो काढना यो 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 काढना यो यो गो यो गो यो गो ते बाहेर कसे ना यो गो सिसो अगो यो गो बिगी यो गो yo काढना yo दोन आयफोन yo स्वेर yo गो तो प्ली गान कश होत सुडा बोटा बुला yo गो तिंग फोन आते किसको दे आणि आता इला आणि आता समतो ओइता नेसपा किती आम्ही गेले सारखे तकने आता नेते अनेक मेंबर होते आम्ही गेलो आमगे मेंबर आणि नाव नाही ते म्याव केल्यावर येता येणार ओस म्हणल्या वयता ती ना ए ओ केटो ओ केटो ओय केटो नाव आहे आमते खबर नाही ए मग खबर नाही किती देईन बघला असो ना केटो होते ते विजन बंद कर जो पाच तुझे बघ त्याचे पाहिजे राहते सो हा व्हिडिओ नका बघत असंच बघ तुमका मी गेला व्हिडिओ लाईक झाला असं म्हणून आणि जर तुमका मी गेला व्हिडिओ लाईक झाला प्लीज लाईक करा आणि चॅनलला चेक झाला प्लीज सबस्क्राईब करा सो व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ टिल देन बी सेफ अँड राईट सेफ टाटा बाय बाय गुड नाईट